तुमचं नाव सांगा आणि तुमचं पोस्ट. माझं नाव डी एस कबाडे, मी इथे जीएम ऑपरेशन्स आहे. सर, ज्या प्रकारे त्या दिवशी तृतीयपंथी सोनाली यांना प्रवेश नाकारण्यात आला त्या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादीने आंदोलन देखील केलेलं आहे, तर यापुढची तुमची भूमिका काय असताना त्याविषयी काय सांगता? इथे कुणालाही आम्ही असं थांबवत नाही, जे काय झालं ते चुकून झालं, त्याच्याकरता आम्ही माफी मागतो. पण असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आमच्याकडे सगळ्यांना एंट्री आहे आणि सगळ्यांच्या इथे पार्ट्या होतात, असं काहीच नाही की कुणाला आम्ही थांबत नाही. जे काही झालं त्या गार्डकडनं ते चुकून झालेलं आहे, त्याच्या पुढे असं होणार नाही आणि याची जे काय झालं त्याच्यासुद्धा मी माफी मागतो, सॉरी म्हणतो. आणि यापुढे तृतीयपंथी असतील किंवा अनेक पॉलिसी तशी काहीच नाही, आम्ही कुणालाही थांबत नाही अजूनही. पण यापुढे तुम्ही त्यांना प्रवेश देणार का? तृतीयपंथी तुम्ही त्यांना प्रवेश देणार आहात का? हो, प्रवेश सगळ्यांनाच आहे आणि अजूनही प्रवेश आहे. अहो, माझा प्रश्न असा आहे सर, ज्या प्रकारे तुम्ही तृतीयपंथींना तो प्रवेश नाकारला, यापुढच्या काळात जरी तृतीयपंथी इथं आले खरेदीसाठी तर तुम्ही त्यांना प्रवेश देणार का? हो, प्रवेश आहे, तेच तुम्ही म्हणतोय, मी आम्ही तुम्हाला थांबतच नाहीये. पण जे काय झालं ते गार्डकडनं चुकी झाली आणि त्याच्यासाठी मी माफी मागतो, बाकी काहीच. ओके.